ऐन तारुण्यात समाजात यशस्वी युवा उद्योजक म्हणून ओळख करणाऱ्या सावंतवाडी शहरातील व्यावसायिकांचा आज सावंतवाडी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने युवा उद्योजक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला। यावेळी प्रमोद नारकर, प्रसाद बोवलेकर, सोनू देसाई, शिवाजी जाधव, प्रसाद दळवी, सायली राणे, सौरभ सातोसकर, सरफराज दुर्वेश, सौरभ आईर आदींचा गौरव करण्यात आला। मनसेचे पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सावंतवाडी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने सन्मान मराठी उद्योजकांचा हा कार्यक्रम येथील मालवणी गेस्ट हाऊस मध्ये पार पडला। पण या स्पर्धेमध्ये टिकण्याकरता आज नव्याने आपल्याकडे 10 लोक उपस्थित आहेत। ज्याप्रमाणे केसरकरांनी सांगितले त्यावेळी आमच्याकडे मोबाईल नव्हते, त्यावेळी आमच्याकडे नेट नव्हता, पण आज नवीन उद्योजकांना इथे काय घडतं आणि देशात आणि परदेशात काय घडतं ते एका क्लिकवरून तुम्हाला समजतं। त्यातून आपल्याला उद्योग कशा प्रकारे पुढे न्यावा लागेल, त्या उद्योगात कशा प्रकारे आपल्याला उभं राहावं लागेल याची माहिती पण आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते। आणि आज खऱ्या अर्थाने राज ठाकरेंचा वाढदिवस आणि म्हणून त्या निमित्ताने सप्ताह या कुणाल, आशिष आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा उपक्रम सुरू केला आहे।